एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला एक मुलगा इंजिनियर होतो आणि त्याला जॉब लागतो TCS सारख्या चांगल्या कंपनीत. 1-2 वर्ष तो हा जॉब करतो सुद्धा, पण त्याचं मन काही तिथे लागत नाही. आई-वडिलांकडून आलेला समाजसेवेचा गुण त्याला तिथे स्वस्थ बसू देत नाही. आणि त्यामुळेच तो या नोकरीचा राजीनामा देतो आणि सुरू करतो अभ्यास सिव्हिल सर्व्हिसेसचा. या परीक्षा तो केवळ देतच नाही, तर MPSC सारख्या परीक्षेत तो टॉपर होतो आणि बनतो पोलीस अधिकारी. ही स्टोरी आहे एका IT इंजिनियरची. तुमच्या आमच्यासारख्याच एकाची, ज्याने मोठी स्वप्न पाहिली आणि केवळ स्वप्न पाहिलीच नाहीत, तर ती सत्यात उतरवण्यासाठी अपार मेहनत, जिद्द आणि कष्ट केले आणि ती स्वप्न सत्यात उतरवली. ही स्टोरी आहे ACP प्रणील गिल्डा यांची. मध्यमवर्गीय कुटुंब, मराठी माध्यमातलं शिक्षण, IT इंजिनियर ते पोलीस अधिकारी, या सर्वच विषयांवर त्यांनी खूप काही आजच्या या एपिसोडमध्ये सांगितलेलं आहे, जे तुम्हाला नक्की आवडेल. त्यामुळे आजचा हा एपिसोड पूर्ण पहा आणि त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि Instagramवरती आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. एन्जॉय द शो. सर, वेलकम टू द पॉडकास्ट. थँक्यू सो मच. सर, सुरुवात करताना पहिला प्रश्न असा आहे की आपली एज्युकेशनल बॅकग्राऊंड ही इंजिनिअरिंगची आहे. येस. IT मध्ये म्हणजे तुम्ही TCSमध्ये, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमध्ये आपण जॉब करत होतात. मस्त 9 to 5 जॉब होता, परत 5 days वीक होता हां. आणि हे सगळं सॅलरी पण चांगली होती, पॅकेज चांगलं होतं आणि हे सगळं तुम्ही मध्येच जॉब सोडलात आणि आम्हाला मिळाले ACP प्रणील. पण जॉब सोडला आणि ACP प्रणील झाले, ही एवढी छोटी आणि एवढी सोपी गोष्ट तर ही नक्कीच नाही आहे. मग आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की ACP प्रणील व्हायच्या आधी इंजिनियर प्रणील कसे होते आणि त्यांच्या मनात नेमकं हे का आलं की IT मधला जॉब सोडूया आणि पोलीस दलात जाऊया. ओके. फर्स्ट ऑफ ऑल, इंजिनियर प्रणील किंवा ज्यावेळेस इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट मी होत होतो, फायनल इयर किंवा थर्ड इयरचा एक शेवट, 6th सेम ऑनवर्ड्स, त्यावेळेस एक डोक्यामध्ये विचार सुरू होता की व्हॉट नेक्स्ट, पुढे काय करायचं आहे. आणि माझ्यासमोर जे करिअर ऑप्शन्स होते ते एक तर होतं की MS करायचं आहे का, बरोबर. बाहेर कुठे जायचं आहे का MTech करायचं आहे. बरोबर. MTech विषयी मला फार ओढा नव्हता. अच्छा. आणि तिसरा ऑप्शन माझ्याकडे होता सिव्हिल सर्व्हिसेसचा. अच्छा. मग त्यावेळेस जेही माझे फ्रेंड्स ऑलरेडी प्रिपेअर करत होते किंवा जे MS साठी गेले होते सिनियर्स किंवा जे MTech करत होते, ते सगळ्यांशी चर्चा केली. अच्छा. थोडं इंट्रोस्पेक्ट केलं, स्वतःला काही क्वेश्चन्स विचारले की माझ्यासाठी वेल सुटेड काय असेल. आणि फायनली मी चूज केलं की सिव्हिल सर्व्हिसेस हा ऑप्शन माझ्या पर्सनॅलिटी ट्रेट्सला जास्त सूट करेल, अच्छा. माझ्या करिअर गोलला आणि लाईफ गोलला अलाईन करणारा हा ऑप्शन आहे. अच्छा. म्हणून मी सिव्हिल सर्व्हिसेस चूज केलं. देन अगेन सिव्हिल सर्व्हिसेसचा अभ्यास लगेच करायचा की परत जे काही कॅम्पस gap घेऊन. प्लेसमेंट बरोबर. झालेलं आहे बरोबर. TCSमध्ये, ते कॅम्पस प्लेसमेंटमध्ये परत त्या कंपनीत जॉब करून अनुभव घेऊन मग करायचा, हे कन्फ्युजन होतं. बट त्यासाठी एक होतं की मी ऑलरेडी डिसाईड केलं होतं की वयाच्या 21 किंवा 22 वर्षानंतर पुढच्या शिक्षणासाठी घरच्यांकडून पैसे घ्यायचे नाहीत. अच्छा. ओके. मग त्याला पर्याय होता की जिथे रिक्रुटमेंट झाली आहे TCSमध्ये, बरोबर. विच इज अ रिअली गुड कंपनी टू स्टार्ट युअर करिअर विथ. नो डाऊट. ते तो बॉन्ड संपेपर्यंत 2 वर्ष तिथे काम केलं, सेव्हिंग्स केल्या अच्छा. आणि नंतर मग स्वतःच्या खर्चावर पुढचा सिव्हिल सर्व्हिसेसचा अभ्यास केला. अच्छा. पुढचा प्रश्न असा आहे सर, आता एखाद्या, जसं तुमचे बॅकग्राऊंड आहे, एखाद्या मध्यमवर्गीय कुटुंबातील एखाद्या इंजिनियर झालेल्या मुलाला किंवा मुलीला TCS सारख्या किंवा आणखी कुठल्या चांगल्या कंपनीत कॅम्पस थ्रू प्लेसमेंट झाली, जॉब मिळाला, तर त्यांना वाटतं की बस आता लाईफ सेट झालेली आहे. आता ना आपल्याला एक्झाम्स आहेत, ना ते इंटरव्ह्यू आहे, वायवा आहे, काही नाही आहे. आता एक सर्टेन अमाऊंट महिन्याला आपल्या अकाउंटमध्ये येईल आणि फॅमिलीकडे थोडंसं लक्ष देता येईल किंवा लाईफ स्टेबल होईल. तुम्ही हे सगळं असताना, जॉब असताना, पॅकेज असताना, सगळं असताना, ते मध्येच सगळं सोडलं आणि तुम्ही पुन्हा ते मग एक्झाम्स, कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स, सिव्हिल सर्व्हिसेसच्या या एक्झाम्स, इंटरव्ह्यू, परत तो स्ट्रगल, या सगळ्यात आलात. हे सगळं करायला ॲक्च्युली धाडस लागतं आणि तुम्ही ते धाडस केलेलं आहे. आम्हाला जाणून घ्यायचं की या धाडसाला बाळकडू नेमकं कुठून मिळालं आहे? ओके. टू स्टार्ट विथ, ह्याला आपण म्हणू शकतो की सुरुवात नक्कीच पॅरेंट्सपासून झालेली आहे. अच्छा. विशेषतः 2 बाबतीत मी स्वतःला डिव्हाइड करेल की काही गोष्टी आईकडून घेतलेल्या आहेत आणि अच्छा. काही गोष्टी वडिलांकडून घेतलेल्या आहेत. अच्छा. मग त्यामधला जो एक फॅक्टर आहे पब्लिक स्पीकिंगचा असेल किंवा चांगलं कम्युनिकेशन स्किल्स इम्प्रूव्ह करण्यासाठी जी प्रेरणा असेल, ती नक्कीच मला आईकडून मिळाली आहे. अच्छा. अगदी लहान असल्यापासून शाळेमधले
कार्यक्रम असतील, वेगवेगळ्या ठिकाणी सत्काराला उत्तर देण्याची संधी असेल, बरोबर. तर माझ्याही नकळत आई माझं नाव आधीच देऊन टाकायची. अच्छा. आई वडील काय करायचे? आई माझी सामाजिक क्षेत्रामध्ये बरंच काम करत अच्छा, असते, ओके, वेगवेगळ्या ओके. क्षेत्रामध्ये. मग ते अच्छा. एज्युकेशन असेल, हेल्थ असेल, अच्छा. किंवा समाजासाठी इतर काही गोष्टी हम्म, असतील. हम्म. आणि वडील जे आहेत ते ॲक्च्युली बिझनेसमध्ये आहेत रिअल ओके. इस्टेटच्या. अच्छा, अच्छा. बट ते सुद्धा सामाजिक क्षेत्रात, गावामध्ये आणि मग परिसरात तुम्ही पुढे आहेत. जेव्हा हा जॉब सोडून ह्याच्यात या पोलीस दलात यायचं निर्णय, तेव्हा त्यांची प्रतिक्रिया कशी होती? कॉन्ट्राडिक्टिंग होती थोडीशी, अच्छा. बट स्टील आधीपासून एक होतं त्यांचं, की जर तुला योग्य वाटत असेल अच्छा. तर कर, बरोबर. वी विल स्टँड बिहाइंड यू. अच्छा. आणि ती एक प्रेरणा ॲक्च्युली खूप गरजेची पण मला वाटते, बरोबर. की जर आईवडील आपल्या पाठीशी ठामपणे उभे असतील, तर मग पुढे आपण जे काही चॅलेंजेस स्वतःच्या पॅशनमुळे स्वीकारलेले आहेत ते पूर्ण करायला अजून जास्त हिंमत आपल्याला मिळते, हो. बळ मिळतं. अच्छा. आणि मग तुमचं कुठल्या गावचे तुम्ही आहात? कुठून तुम्ही बिलॉंग करता? माझं नेटिव्ह जे आहे ते मराठवाड्यामध्ये जिल्हा आहे परभणी. हो, बरोबर. परभणीमधला एक खूप चांगला तालुका आहे सेलू तालुका. अच्छा. तर मी सेलू त्या तालुका. तालुक्याच्या गावीच माझा जन्म झाला आणि बरोबर. 12वी पर्यंतचं शिक्षण माझं तिथेच झालं, अच्छा. नूतन शिक्षण संस्थेमध्ये. अच्छा. म्हणजे मराठी माध्यमिक येस, शिक्षण येस, होतं. येस. तर त्याच्यावर ॲक्च्युअली एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कॉम्पिटिटिव्ह एक्झामची तयारी करताना काही जणांच्या मते, याचा समज असेल, गैरसमज असेल, त्यांचं म्हणणं असतं की मराठी माध्यमातून शिकलेली जी मुलं असतात, त्यांना कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स देताना थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण इंग्लिश फ्लुएंट नसतं वगैरे. तर याकडे तुम्ही कसं बघता? कारण तुम्ही स्वतः एका मराठी माध्यमिक शाळेतून शिकून पुढे आता तुम्ही अधिकारी झालेला आहात. येस. मला असं वाटतं की ह्यामध्ये लँग्वेज बॅरियर हे फार मोठं नाही आहे आणि त्याच प्रकारे आपण कुठल्या बॅकग्राऊंडमधून आलेलो आहोत. मग ग्रामीण भाग असेल, निमशहरी असेल किंवा शहरी भाग असेल, बरं. हे पण फार मॅटर करत नाही, कारण की सगळ्या प्रकारच्या बॅकग्राऊंडमधून येऊन लोकांनी ह्या परीक्षामध्ये यश मिळवलेलं आहे आणि अच्छा. कुठली ना कुठली पोस्ट सिक्युअर केलेली आहे. बरं. देन अगेन एकच आहे की जर आपण ग्रामीण किंवा निमशहरी भागातून आलेलो असो आणि आपलं स्कूलिंग त्या पद्धतीचं असेल, तर काही गोष्टीवर आपल्याला मेहनत करण्याची गरज आहे, एक्स्ट्रा एफर्ट्स घेण्याची गरज आहे, बरं. ज्यामध्ये इंग्लिश हे सुद्धा एक एक फार आहे. महत्त्वाची गोष्ट आहे. पण त्याच्यामुळे असा अडथळा काही येतो असं काही नाही? बिलकुल नाही. अच्छा, ओके. त्याच्यानंतरचा एक असा प्रश्न आहे, की आजकाल आपण बघतो जे एस्पिरंट्स आहेत, स्पेशली सोशल मीडियापासून ते लांब जाऊ शकत नाहीत. त्यांचं म्हणणं असतं, की सोशल मीडियामधूनच तर आम्ही मोटिव्हेशनल व्हिडिओ बघतो आणि आम्हाला मोटिव्हेशन मिळतं या एक्झाम्स द्यायचं वगैरे. पण ते सोशल मीडियावरती ते मोटिव्हेशनल व्हिडिओज बघताना 2-3 तास कसे वेस्ट होतात हे त्यांनाही समजत नाही. बरोबर. मग सर, तुम्ही जेव्हा तयारी करत होता एक्झामची, तेव्हा तुम्ही या सोशल मीडियाला कसं हँडल केलं? येस. मी ज्यावेळेस अभ्यासाला सुरुवात केली, त्यापूर्वी मी कन्फेस करेन हे, की मी सोशल मीडियाला ॲडिक्ट होतो. अच्छा, ओके. त्यावेळेस अवेलेबल सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर मी 24/7 काय? लॉग्ड इन असायचो. अच्छा. मी कधी लॉग आउट केलेलं मला आठवतच नाही. बरं. मात्र ज्यावेळेस अभ्यासाला सुरुवात केली, त्यावेळेस एक ठरवलं, की पोस्ट निघाल्याशिवाय कुठल्याही प्लॅटफॉर्मवर पोस्ट टाकायची नाही. क्या बात है. मग आणि त्याच पद्धतीने मी अच्छा. केलं सुद्धा. द डे आय वेंट फॉर प्रिपरेशन टू न्यू दिल्ली, मी सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सपासून लॉग आउट केलं, बंद केले आणि सिलेक्शन झाल्यानंतर 4-5 महिन्यांनी मी परत हे सुरू केलं. अच्छा. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, की ऑल दीज ॲप्स आर फ्री ॲप्स बरोबर. अँड व्हेनेव्हर देअर इज समथिंग फ्री इन द डिजिटल वर्ल्ड, यू आर द प्रॉडक्ट. तुमचा वेळ बरोबर. विकत घेतला जातोय. बरोबर. त्यामुळे सगळ्यांनी फार केअरफुली हे मल्टी एज्ड वेपन वापरलं पाहिजे. बरोबर. आता आपण मोटिव्हेशनबद्दल बोलतोच आहे, तर तुम्ही सर कसं आहे, आता तयारी करताना प्रत्येक दिवस सारखा असतो असं नसतं. कधी एखाद्याचा मूड चांगला असतो, कधी चांगला नसतो, कधी चांगलं वाटतं, कधी नाही वाटत. मग मोटिव्हेशन प्रत्येक दिवशी मोटिव्हेटेड राहण्यासाठी तुम्ही त्या दरम्यान काय केलं होतं? येस. मोटिवेशन हा जो फॅक्टर आहे, तुमच्या आधीच्या प्रश्नामध्ये पण जे तुम्ही म्हटलात, की वेगवेगळे मोटिवेशन व्हिडिओज असतात, बरोबर. ते बघताना बराच वेळ जातो. हो. मला असं वाटतं, की जे कोणी वाटसरू ह्या प्रवासाला निघालेले आहेत, हां. त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, की प्रत्येकाला रस्ता विचारत वेळ वाया घालण्यात अर्थ नाही. अच्छा. तुम्ही आधीच रस्त्याची माहिती करून घ्या, त्यामध्ये काय खाचखळगे येऊ शकतात ह्याची एक कल्पना करा. आल्यानंतर कोणीतरी एक असा मेंटॉर ठेवा, ज्याला तुम्ही प्रत्येक गोष्ट विचाराल. अच्छा. मात्र हर किसी से रहा पूछना ये भी अच्छी बात नहीं. बरोबर. म्हणून त्या पद्धतीने करायला हवं. आणि मी स्वतःला मोटिवेटेड कसं ठेवायचो, हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर माझं असं आहे, की ज्यावेळी गोल तुम्ही सगळा विचार करून डिफाईन करता स्वतःसाठी, त्यावेळेस एक मोटिवेशन तो गोलच तुमच्यासाठी असतो, की मला हे बरोबर. करायचं आहे. अच्छा. मात्र फेल्युअर आल्यानंतर परत आपले जे जवळचे आहेत, जे आपल्याला पॉझिटिव्ह वाइब्स देतात, पॉझिटिव्ह इनपुट्स देतात आणि जे तुमच्यामध्ये विश्वास दाखवतात, अच्छा. त्या लोकांशी बोलणं,
हा एक खूप चांगला ह्याच्यामध्ये मला उपाय वाटतो. अच्छा. कॉम्पिटिटिव्ह एक्झाम संदर्भाचा दुसरा असा एक प्रश्न आहे लोकांमध्ये समज आहे असा किंवा गैरसमज म्हणता येईल, की जर तुम्हाला UPSC करायची असेल, तर तुम्ही दिल्लीला जायला हवं आणि जर तुम्हाला MPSC करायची असेल, तर तुम्ही पुण्याला गेलं पाहिजे. मग ह्या बाबतीत कितपत तथ्य वाटतं? या 2 शहरांमध्ये जाऊन तयारी केल्यानंतर काही विशेष रिझल्टमध्ये फरक पडतो का? बऱ्याच वर्षांपासून हे दोन्ही शहरं जे आहेत ते रिस्पेक्टिव्हली न्यू दिल्ली UPSCसाठी आणि पुणे MPSCसाठी हब झालेलं आहे. हब झालेलं असल्यामुळे जे गायडन्सची अवेलेबिलिटी इझी आहे, सोबतच ज्यांना क्लासेस वगैरेची आवश्यकता आहे ती गोष्ट असेल. मात्र स्पेशली कोविडनंतर मी असं म्हणेल की त्या वर्षानंतर सगळ्यांना हे कळून चुकलेलं आहे की घरी बसून ऑनलाईन जे काही आपल्याकडे डिव्हाइसेस अवेलेबल आहेत त्यामध्ये सगळे सोर्सेस अवेलेबल आहेत खूप चांगल्या पद्धतीनं. ऑनलाईन क्लासेसची अवेलेबिलिटी आहे आणि अनेक लोकांनी आता पुण्याच्या बाहेर राहून सुद्धा ह्या पोस्ट सिक्युअर केलेल्या आहेत. अच्छा. त्यामुळे आता बऱ्यापैकी तो भाग सुद्धा सेटल होतोय की आपल्याला बाहेर राहून सुद्धा तयारी करता येऊ शकते किंवा Tier 2, Tier 3 सिटीमध्ये सुद्धा राहून मुलं आता अभ्यास करत आहेत. स्पेसिफिकली अगदी दिल्लीलाच एखाद्याला जायला पाहिजे, अशातलाही भाग आता राहिलेला अशातलाही नाहीये. भाग आता राहिलेला नाही. अच्छा. त्याच्या पुढचा एक असा प्रश्न आहे सर, की या स्टुडंटकडून आम्ही ऐकला, की जे तयारी करतायत, त्यांना जे अभ्यास करतायत, त्यांना एक अर्धा तास झाला किंवा 1 तास झाल्यानंतर त्यांना बोर व्हायला लागतं. मग आता ते काही जणांना प्रत्येकाच्या अभ्यासाच्या ह्याच्यानुसार आहे, की कोणाला अर्धा तास वाटेल किंवा कोणाला 1 तासानंतर बोर होईल. पण आता कॉम्पिटिटिव्ह एक्झाम म्हटलं तर अभ्यास भरपूर आहे. 8-8 तास, 9-9 तास अभ्यास बरोबर. करायला हवा. येस. पण ह्यांना जर 1 तासानंतर, अर्ध्या तासानंतर बोर होत असेल, तर या बोर होण्याला नेमका काय उपाय करायचा? बोर होणं ही जी प्रक्रिया आहे ही अतिशय नैसर्गिक आहे. बरं. कुठलीही गोष्ट करताना माणूस बोर होऊ शकतो बरं. आणि त्यातही ज्यावेळी आपण गोल चूज करतानाच कन्फ्युज्ड असू आणि कुणीतरी आपल्याला सांगितलंय म्हणून जर आपण ह्या फील्डमध्ये आलेला असू हां. तर आपल्याला बोर होण्याची फ्रिक्वेन्सी वाढायला लागते. अच्छा. त्यामुळे ही फ्रिक्वेन्सी, वारंवारता जी आहे आणि प्रमाण हे दोन्ही कमी करणं फार गरजेचं आहे. बोर कधी ना कधी होणार आहे, इट्स अ बरोबर. फॅक्ट. तर त्यासाठी सोल्युशन्स भरपूर आहेत. अच्छा. एक म्हणजे एखादा विषय जर बोर झाला वाचत असताना, फॉर एक्झाम्पल मी इतिहासाचा अभ्यास करतोय आणि 1 तासभर वाचल्यानंतर मला थोडंसं कंटाळवाणं ते वाटायला लागले, तर 2 पर्याय आहेत. इधर तुम्ही ब्रेक घेणे बरोबर. किंवा तुम्ही सब्जेक्ट चेंज करणे. अच्छा. तर मी हा दुसरा पर्याय वापरलाय की सब्जेक्ट चेंज करायचा आहे, अच्छा. बैठक तोडायची नाही. अच्छा. ओके. कारण सिव्हिल सर्व्हिसेसच्या तयारीमध्ये नंबर ऑफ आवर्स तुम्ही अभ्यास करताय हे फार महत्त्वाचं आहे. कारण की शेकडो पेजेस आहेत, अनेक प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, MCQ सॉल्व्ह करायचे आहेत. हो. त्यामुळे तुमची बैठक जास्तीत जास्त वेळ असणं गरजेचं आहे बरोबर. आणि त्यासाठी टेम्परामेंट खूप महत्त्वाची आहे. खरं आहे. तुम्हाला MS धोनी, वीरेंद्र सहवाग नाही झालं तरी चालेल, बरोबर. तुम्हाला राहुल द्रविड फार महत्त्वाचं आहे. बरोबर. तुम्ही खूप चांगलं सांगितलं सर. राहुल द्रविड होणं गरजेचं आहे. त्याच्या उलटच नेमका हा प्रश्न आहे. काही जण राहुल द्रविड ऑलरेडी आहेत, म्हणजे ते 7-8 तास प्रॅक्टिस करतायत. पण त्यांचा प्रॉब्लेम वेगळा आहे, की ते म्हणतायत, की आम्ही 7 तास, 8 तास प्रॅक्टिस करतोय, चांगलं वाचन पण होतंय. पण आम्हाला ते दुसऱ्या दिवशी लक्षातच राहत नाहीये. आता लक्षात राहण्याला काय करता येईल? येस. लक्षात राहण्यासाठी म्हणजे मला सांगायला आवडेल विनाजी, मी जवळपास 1-1.5 वर्ष वेगळ्या क्लासेसमध्ये शिकवलं आहे. अच्छा. तुम्ही टीचिंगही केलंय? येस, टीचिंग सुद्धा केलंय. आउट ऑफ पॅशन, इंटरेस्ट म्हणून अच्छा. केलेलं ओके. आहे ते. आणि त्यावेळी मी जेव्हा ॲस्पिरंट्सशी इंटरॅक्ट झालो जास्त, त्यासोबतच माझे फेलो कलिग्स जी तयारी करायची त्यांच्याशी, तर मला असं लक्षात आलं की रिव्हिजन ह्या फॅक्टरवर काम करणं गरजेचं आहे. अच्छा. म्हणून मी एक 4R सांगत असतो कायम. फर्स्ट इज रीड, ओके. सेकंड इज रिवाइज, अच्छा. देन अँड ओनली देन यू विल बी एबल टू रिकलेक्ट ओके. आणि मगच चौथा R म्हणजे रिझल्ट येईल. अच्छा. तर रिव्हिजन महत्त्वाचे आहे. त्यामध्येही रिव्हिजनमध्ये टप्प्याटप्प्याने रिव्हिजन करणं गरजेचं आहे. आय विल टेक मिनिट ऑफ टाईम. फर्स्ट आहे इमिजिएट रिव्हिजन. 1 तास एखादा चॅप्टर वाचून झाला, तत्काळ 5 मिनिटं त्याला परत वाचणे. अच्छा. दुसरं आहे दिवसाच्या शेवटची रिव्हिजन, ओके. की आज समजा मी 7 तास अभ्यास केलाय, तर 8वा तास मी Revision. 7 तास काय वाचलं हे परत वाचलं पाहिजे. अच्छा. ओके. तिसरं आहे आठवड्याच्या नंतरची रिव्हिजन ओके. आणि चौथं आहे एक्झाम्सच्या आधीचे आपण रिव्हिजन जे करतो ते. अच्छा. 4 टप्प्याने जर केलं तर सायकोलॉजीचा हा भाग आहे. द मोर यू रिवाइज द मोर यू विल बी एबल टू रिकलेक्ट. ओके. ओके. त्याच्यानंतर काही जण असे विद्यार्थी पण आहेत सर, की जे हे सगळं करून बसलेत, म्हणजे सगळे अटेम्प्ट्स त्यांनी दिलेले आहेत. आयुष्यातली उमेदीची वर्ष त्यांनी या एक्झामसाठी खर्ची घातलेली आहेत, पण त्यांना फेल्युअर आलंय आणि या फेल्युअरमुळं ते सध्या डिप्रेस्ड फील करतायत किंवा त्यांना कुठलंच काम करायची इच्छा होत नाही आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्या लाईफमध्ये अनेक प्रॉब्लेम्स निर्माण झालेत. तर यासाठी काय करायला पाहिजे? म्हणजे अटेम्प्ट्स देताना किंवा एक्झामला सामोरं जाताना नेमकं काय डोक्यात ठेवलं पाहिजे? ओके.
तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. अनेक अशी मुलं आहेत जी सदाशिव पेठ असेल पुण्याचं, बरोबर. लाखोनी तिथे मुले तयारी करतायत बरोबर. आणि सिलेक्शन रेशो जर बघितला तर त्यातली 99% मुलं ही परत पुढचा अटेम्प्ट देत आहेत हो. किंवा त्यापेक्षाही जास्त. जास्त. बरोबर. तर या केसमध्ये मला असं वाटतं की जे कोणी मुलं परत अटेम्प्ट देत आहेत त्यांनी पुढचा अटेम्प्ट देण्यापूर्वी किंवा ॲक्च्युली ह्या फील्डमध्ये येण्यापूर्वीच स्वतःसाठी एक ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया ठेवला पाहिजे की माझी कौटुंबिक पार्श्वभूमी ही आहे, माझं वय इतकं आहे, माझा अभ्यासाचा आवाका तो प्रत्येकाला माहिती असतो बरोबर. इतका आहे आणि मी किती वर्ष ह्या क्षेत्रात दिली पाहिजेत. बरोबर. कोणासाठी ती 2 असतील, कोणासाठी 3, कोणाचं कौटुंबिक आर्थिक पाठबळ जर चांगलं असेल तर 5 वर्षसुद्धा असू शकेल. बरोबर. तर ते स्वतःसाठी आपण ठरवायला हवं आणि तितक्या वेळेस जर नाही झालं तर आपल्याकडे एक प्लॅन बी सुद्धा असायला हवा असं मला प्लॅन बीची तयारी असायला हवी. येस, नक्कीच असायला हवी. कारण अच्छा. प्लॅन बी जर नसेल तर दिस इज अ विशियस सायकल. अच्छा. एक चक्रव्यूह आहे ज्यामध्ये तुम्ही आत जाऊ शकाल, बाहेर बाहेर पडणं येणं. मात्र कठीण होईल. बरोबर. सर तुम्हाला काय वाटतं कुणी या वाटेला गेलं पाहिजे म्हणजे कुणी या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स दिल्या पाहिजेत? टेक्निकली जर आन्सर म्हटलं तर एनी ग्रॅज्युएट. अच्छा. बट फिलॉसॉफिकली जर आन्सर करायचं झालं तर ज्याचा स्वतःवर विश्वास आहे, अच्छा. ज्याला असं वाटतं की काहीतरी हे डिफिकल्ट आहे, चॅलेंजिंग आहे आणि हे करून मी माझ्या व्यक्तिमत्वाशी अनुरूप असा काहीतरी जॉब करू शकतो. अच्छा. त्या सगळ्यांनी हे करायला हरकत नाही. ज्याच्यात हार पचवण्याची ताकद आहे अच्छा. त्यांनी सुद्धा ह्या फील्डकडे म्हणजे त्या टाईपची मेंटॅलिटी असणारे लोक जे मेंटली टफ आहेत, अच्छा. इंटेलेक्च्युअली शार्प आहेत, ह्या लोकांनी नक्कीच ह्या क्षेत्राकडे यायला हरकत नाही. पण सर कसं आहे काही जण म्हणतात यात नशिबाचा भाग सुद्धा आहे. पण जर समजा एखाद्याने 100% तयारी केली आहे, त्याचा जो काही एक्झामचा सिलेबस आहे त्याचा तो पूर्ण झालेला आहे, तरी सुद्धा ह्याच्यात नशिबाचा भाग असतो का? आणि जर तो असेल तर तो किती % आहे? माझं थोडंसं कॉन्ट्राडिक्टरी याबद्दल अच्छा. मत आहे. मला असं वाटतं की नशिबाचा भाग जो आहे तो मान्यावर आहे. नॉर्मली सिलेबस फिक्स्ड आहे. कशा टाईपचे क्वेश्चन्स येणार आहेत हे सुद्धा प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं योग्य अनालिसिस केलं तर आपण एक बरोबर. प्रेडिक्टिव्ह अनालिसिस करू शकतो. बरोबर. त्यानंतर तयारी, मेहनत यातून आपण तो नशिबाचा भाग कम्प्लिटली एलिमिनेट करू शकतो. अच्छा. आणि 100 मार्कांची समजा एक्झाम असेल तर राज्यात पहिला हा 70% वर येतो. अच्छा. ओके. म्हणजे 100% आपल्याला पूर्ण माहीत असणं एक्सपेक्टेडच नाहीये. नाहीये. बरोबर. म्हणून नशिबाचा जो कोणी म्हणत असेल, कोणी म्हणतं 2% भाग असतो, 5% भाग असतो, हो. त्याची गरजच नाहीये. अच्छा. म्हणजे कम्प्लिटली व्यवस्थित प्रिपरेशन करून आपल्या मेहनतीवर ह्यातनं पोस्ट सिक्युअर करणं पॉसिबल आहे. अच्छा. म्हणजे नशिबाचा भाग वगैरे तुमच्यामध्ये तरी नाही आहे. ज्यांनी खूप जास्त मेहनत 100% केलेली आहे त्याला यश मिळणारच. प्रपोर्शनेट यश मिळेल असंच हे अच्छा. क्षेत्र आहे. ओके. आणखी एक गोष्ट म्हणजे ह्याच्याशी जोडून हा प्रश्न आहे, की हे जे तयारी करणारी मुलं आहेत, एक्झामची तयारी, कॉम्पिटिटिव्ह एक्झामची तयारी करणारी मुलं आहेत, त्यांचं एक म्हणणं असं असतं, की त्यांच्या आजूबाजूचे लोक, त्यांचे शेजारी-पाजारी किंवा इतर लोक हे त्यांच्या आई-वडिलांना किंवा त्यांना सतत असं म्हणत असतात, "काय ह्याच्यात पडलाय तुम्ही? बरोबर आहे. किती 2 वर्ष झाली तेच करतोय, ह्याच्यात काही येस. भवितव्य नाहीये" वगैरे असे टोमणे हां. मारले जातात आणि मग त्याच्यामुळे या मुलांचं मोरल डाऊन होतं. मग या गोष्टीची नेमकं टॅकल कसं करायचं अभ्यास करत असताना? येस. जुन्या काळी जर ग्रामीण किंवा निमशहरी भागामध्ये सांगितलं जायचं, की एखाद्याशी जर आपली भांडणं असतील, वैर असेल, बरोबर. तर त्याच्या मुलाला सांगायचं की तू एम-पी-एस-सी कर. बरोबर. आणि असं म्हणजे सगळीकडेच होतं, की जेही कोणी मुलं करणार आहेत तयारी, हं, हं. आधीपासूनच गावामध्ये असेल, नातेवाईकांमध्ये असेल, त्याला साहेब म्हणायला सुरुवात होते. बरोबर. जेव्हा ते सिलेक्शन झालेलं पण चिडवण्यासाठी. नसतं. बरोबर. मग काय साहेब कुठपर्यंत आला आता तयारी? बरोबर. तर हा जो भाग आहे ह्यामुळे फॅमिली लेव्हलचं प्रेशर वाढतं, हं. पिअर प्रेशर वाढतं आणि स्वतःवरचं सुद्धा दडपण वाढायला लागतं. बरोबर. मात्र कायमचंच ते आहे, हे जी 4 चौघं आहेत, बरोबर. ह्यांना किती किंमत द्यायची हे बरोबर. प्रत्येक व्यक्तीवर आहे. आणि त्यासाठी मी सुरुवातीला जे म्हटलं, की आपले आई-वडील जर आपल्या पाठीशी स्ट्रॉंगपणे उभे असतील, बरोबर. तर आपल्यासाठी नथिंग बेटर दॅन दॅट. आणि बरोबर. अजून एक भाग म्हणजे ही जी अशा प्रकारची मनोवृत्ती असलेली लोकं आहेत, बरोबर. शंका घेतात ना ते सर. सिलेक्शन झाल्यानंतर सत्काराला सगळ्यात आधी येतं. पण सर ते काय करतात? शंका घेतात ना सर. त्यामुळे यांचं मोरल डाऊन होतं. हां, येस एक्झॅक्टली. विनयजी कसं आहे, की शंका ही कायम सोन्याच्या शुद्धतेवर घेतली जाते. अच्छा. बरोबर. पुढचा प्रश्न असा आहे सर, एम-पी-एस-सी थ्रू अधिकारी होता म्हणजे व्हायचं जेव्हा तुम्ही ठरवलं तेव्हा अनेक डिपार्टमेंटचे पर्याय तुम्हाला अवेलेबल होते. परंतु तुम्ही पोलीस दलच का निवडलं? ओके. ह्यामध्ये पण असं आहे, की जे अवेलेबल सीट्स हां, आणि हां. आपण दिलेले ऑप्शन्स बरोबर. प्लस कोणत्या कॅटेगरीसाठी किती सीट्स आहेत, बरोबर. हे सगळं जुळून
ती पोस्ट मिळत असते. अच्छा. हो. तर माझ्या वेळेस माझ्या मार्क्ससाठी ज्या कोणत्या पोस्ट होत्या त्यामध्ये माझा प्रेफरन्स DC DYSP असा होता. अच्छा. आणि बरोबर ते अलाईन होऊन मला DYSP पोस्ट मिळाली. ओके. आणि ॲक्च्युली मला पोस्ट मिळाल्यानंतर जास्त आवडायला लागले. अच्छा. ओके. आणि इट्स लाईक लोणचं जसं असतं, जेवढं जुनं होतं तेवढं जास्त बरोबर, चांगलं मुहूर्त वाटतं. तेवढं ते तसं चांगलं आता मला जवळपास 6.5 वर्ष झालेत बरोबर. पोलीस या सेवेमध्ये. फील्डमध्ये. आणि मला आत्ता असं वाटतं की सिलेक्शनच्या दिवशीपेक्षा आज मला अजून जास्त आवडतंय ते. अच्छा. ओके. सर कसं आहे, जनरली IT सेक्टरमध्ये असलेले लोक कंपनी स्विच करतात. तुम्ही सेक्टर चेंज केलाय. हा जो 360 डिग्री चेंज तुम्ही केला आणि पोलीस दलात आलात, त्या चेंज नंतर सर्वात मोठं आव्हान तुम्हाला काय वाटलं? ते पहिलं आव्हान होतं की ते 5+2 ची सवय लागली होती. अच्छा. हां, वीकडेज 5, 2 दिवस विकेंडमध्ये बरोबर. चिल करायचं आहे, पुणे बरोबर. नारवण एक्सप्लोर करायचं आहे. मग ते फूड असेल, प्लेसेस असेल, ही बरोबर. सगळी सवय लागली होती. आणि ती सवय तोडून एका शिस्तीचा, म्हणजे शिस्त ज्या डिपार्टमेंटचा पाया आहे त्या डिपार्टमेंटमध्ये काम करणं. देन अगेन खूप फिजिकली सुद्धा आपल्याला वेगवेगळे रंगीबेरंगी कपडे घालण्याची सवय असते. बट देन वी गेट टू वेअर दिस प्रिशियस कलर. तर हे काही काही मायनर चेंजेस होते ज्यात अकोमोडेट करायला लागलं. अच्छा. आणि नाव आय एम लव्हिंग दिस. अच्छा. ऑन अ लायटर नोट असा एक प्रश्न आहे सर, की IT मध्ये जे काम करतात त्यांची शस्त्र वेपन्स जर आपण पाहिली तर ते त्यांच्या हातात असलेला माऊस आणि कीबोर्ड हेच असतात. म्हणजे आयुष्य त्यांना त्याच्यावरतीच लढा द्यायचा आहे, त्या 2 वेपन्सवरतीच त्यांना तो किल्ला लढवायचा आहे. बरोबर. पण पोलीस दलात शस्त्र म्हणजे ॲक्च्युअल शस्त्र आहेत, ती लिटरली वेपन्स आहेत. Yes. मग तुमच्या जेव्हा हातात हे सर्व्हिस रिव्हॉल्वर असेल किंवा रायफल असेल, हे हम्म. आले तेव्हा तुमचा पहिल्यांदा अनुभव कसा होता? आणि ऑन ड्युटी तुम्हाला ते शस्त्र चालवण्याचा कोणता प्रसंग आला होता का? वेपन विषयी नॉर्मली सुद्धा खूप रोमॅन्टिसिझम सगळ्यामध्ये आहे. बरं. प्रत्येकालाच ते हाताळायला किंवा बघायला फार आवडतं. आणि विशेषतः अशा सेवेमध्ये ज्यामध्ये जरी टेक्निकली ही निशस्त्र सेवा असली तरीसुद्धा आर्म्स, ॲम्युनिशन ह्या सगळ्या गोष्टी एक कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थिती उद्भवली समजा तर ते मेंटेन करण्यासाठी असतातच. बरोबर. तर पहिल्यांदा जे इंट्रॅक्शन झालं ते ट्रेनिंगमध्ये झालं. अच्छा. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे ट्रेनिंग घेत असताना ज्यावेळेस आम्ही नवीन तिथे गेलो तर तिथे गेल्यापासून वाटत होतं की आम्हाला वेपन हँडलिंग कधी मिळेल. अच्छा. आणि वेपन हँडलिंग हा एक फार वेगळा अनुभव आहे, फार इंटरेस्टिंग भाग आहे. त्यानंतर सुद्धा माझं पहिलं पोस्टिंग जे झालं ते मी गडचिरोलीमध्ये केलेलं आहे. हो, हो. तिथे इट्स ॲक्च्युली अ बॅटलफील्ड. बरोबर. आणि तिथे फार वेगळ्या पद्धतीचे सर्व वेपन्स असतात. आणि महाराष्ट्र पोलीस हे ब्लेस्ड आहे. महाराष्ट्र शासन आमच्या पाठीशी खूप स्ट्रॉंगपणे उभं आहे. आमचं गृह खातं आमच्या पाठीमागे स्ट्रॉंगपणे उभं आहे. त्यामुळे तिथे सुद्धा आम्ही जो काही तिथला मूळ प्रश्न आहे त्याच्याशी सुद्धा सध्या खूप चांगल्या पद्धतीनं नक्षलवादाशी सुद्धा डील करतो आहोत. अच्छा. तेव्हा मग असा काही प्रसंग आला नाही म्हणजे शस्त्र वापरण्याचा. ठीक आहे. पुढचा प्रश्न असा आहे सर, आम्हाला माहिती आहे IT क्षेत्रातून आलेले परंतु आत्ता सध्या शिस्तप्रिय आणि एकदम कडक शिस्तीचे असलेले ACP प्रणील हे बाय हार्ट एक आर्टिस्ट आहेत. त्यांना मराठी वाङ्मय असेल किंवा कविता असतील, लघुकथा असतील, हे वाचनाचा किंवा लिहिण्याचा खूप जास्त चांगली सवय आहे. तर आमच्या व्ह्युअर्ससाठी सर एक कविता किंवा एखादी शॉर्ट स्टोरी प्लीज सांगाल तर खूप बरं होईल. ओके, नक्कीच. एक थोडंसं मी ह्याच्यात वेळ घेईल. नाही, हरकत नाही. येस. मला हे सांगायला आवडेल की MPSCमध्ये ज्यावेळेस आपण मुलाखतीला जातो हो, हो. त्यावेळी एक हॉबीज अँड इंटरेस्ट नावाचा कॉलम असतो. अच्छा. आणि बरेच लोक अजूनही जे लोक इंटरव्ह्यूला असतात ते कुठेतरी मेसेज करतात, कॉल करतात आणि विचारतात की सर इथं हॉबी म्हणून काय टाकू. बरोबर. हा प्रश्नच ॲक्च्युली फारच मजेदार आहे. हॉबी म्हणून काय टाकू हा प्रश्न नसावाच. कारण कुठली ना कुठली एक आपली आवड असते जी आपण जोपासत असतो. तर मला अशी ही वाचनाची आवड जी आहे ती लहानपणीपासून आमच्या गावाचं वातावरणच तसं आहे की संस्कृती असेल, साहित्य असेल, याबाबतीत क्रीडा असेल, याबाबतीत खूप चांगलं आमचं गाव आहे सेलू. तर वाचनाची सवय तिथून लागली आणि मी 10वीपासून माझ्या जी काही पुस्तकं मी वाचलेली आहेत त्याचं जिस्ट माझ्याकडे डायरीमध्ये मेंटेन आहे. आणि ती सवय योगायोगाने असेल किंवा एक आवड आहे आपली जेन्युइन म्हणून मी ती अजूनही मेंटेन ठेवलेली आहे. अच्छा. तर त्यायोगे मराठी साहित्याशी फार एक नातं असल्यासारखं वाटतं. आणि भाषेवर फार प्रेम आहे. त्यासोबतच इंग्लिशवर सुद्धा आहे, हिंदीवर सुद्धा आहे. तर तुम्ही जे म्हटलात कविता, माझ्या आवडती एक कविता आहे जी 10वीला आम्ही असताना सिलेबसला होती. मला माहित नाही आता सिलेबसला आहे किंवा नाही. ती कविता आहे रुडियार्ड किपलिंग यांची इफ. प्लीज. आणि स्पेशली जे ॲस्पिरंट्स आहेत त्यांच्यासाठी यातल्या बऱ्याचशा ओळी खूप मला ॲप्ट वाटतात, ॲप्रोप्रिएट वाटतात. ओके.
त्यात रुडियार्ड किपलिंग म्हणतात, इफ यू कॅन कीप युअर हेड वेन ऑल अबाउट यू आर लुझिंग देअर्स अँड ब्लेमिंग इट ऑन यू. इफ यू कॅन ट्रस्ट युअर सेल्फ वेन ऑल मेन डाऊट यू बट मेक अलाउन्स फॉर द डाऊटिंग टू. अच्छा. If you can wait and not be tired by waiting, or being lied about, don't deal in lies. अच्छा. Or being hated, don't give way to hating, and yet don't look too good nor talk too wise. शेवटचं फक्त याचे 2 ओळी मी सांगेल. फार महत्त्वाचं मला ते वाटतं की आपण ज्या सेवेमध्ये, प्रशासकीय सेवेमध्ये येतो, तिथे राजाशी सुद्धा आपला संपर्क येतो आणि रंकशी सुद्धा येतो. बरोबर. राव असेल किंवा रंक असेल, समानता जे आपल्या कायद्याचं तत्व आहे बरोबर. ते कुठेतरी ह्यांनी ह्याच्यात सांगितलंय. अच्छा. If you can talk with crowds and keep your virtue, or walk with kings, not lose the common touch. If all men count with you, but none too much, if you can feel the unforgiving minute with 60 seconds worth of distance run, yours is the earth and everything that's in it. यामध्ये रुडियार्ड किपलिंगनी जे म्हटलेलं आहे ते ॲस्पिरंटसाठी फार वेल सुटेड आहे. स्पेशली एक जो मेसेज आहे की कितीही तुम्हाला ह्यामध्ये स्ट्रगल करावं लागत असेल तरीही डोंट मेक एन इश्यू ऑफ इट. बरं. आणि समानतेचं तत्वसुद्धा मी सांगितलं की ते हो, सुद्धा हो. यांनी फार चांगल्या पद्धतीने त्याच्यात सांगितलं आहे. आणि अजून एक त्याच्यात त्यांनी एक लाईन सांगितली, इफ यू कॅन ड्रीम बट नॉट मेक ड्रीम्स युअर मास्टर. अच्छा. हे ॲस्पिरंटसाठी फार महत्त्वाचं आहे. खूप महत्त्वाचं. जे म्हणतात की मला हेच व्हायचं आहे आणि मग प्लॅन बी ठेवतच नाहीत. अच्छा. त्यामुळे ड्रीम तर करायचं आहे बट डोंट मेक ड्रीम्स युअर मास्टर. खूप मस्त सर, खूप छान. थँक्यू. पुढचा प्रश्न असा आहे सर, आता आपण पोलिसिंगबद्दल थोडंसं बोलूया. पोलीस सेवेत रुजू झाल्यानंतर तुमच्या अर्थात बॅकग्राऊंड ITची असल्यामुळं पोलीस खात्यातील काम आणि IT क्षेत्रातील काम यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पोलीस खात्याच्या कामाचा वेग किंवा तिथं दररोज वेगवेगळी नवीन आव्हानं आहेत. मग तुम्हाला IT बॅकग्राऊंडचा पोलीस खात्यात काही उपयोग झाला का? ॲक्च्युली असा डायरेक्ट फायदा फार जास्त ह्याच्यात बघायला मिळत नाही. मात्र जे आमचा सायबर क्राईम रिलेटेड गोष्टी असतात किंवा इकॉनॉमिक ऑफेन्सेसमध्ये डेटा ॲनालिसिसचं जे काम असतं अच्छा. किंवा डेली करस्पॉन्डन्स असेल, ड्राफ्टिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पण AIचा किंवा ChatGPTचा जो उपयोग आहे तो आता आम्ही लोकसुद्धा करत आहोत. अच्छा. सायबरचे जे वेगवेगळे टूल्स असतात ते समजून घ्यायला एक टेक्निकल बॅकग्राऊंड असल्यामुळे फार सोपं जातं. अच्छा. आणि तुलनेनं इतरांपेक्षा ते सोपं जात असल्यामुळे वी गेट एन एज इन इट. अच्छा. तुम्ही सायबर क्राईमबद्दल म्हणालात, तो आजकाल एक मोठा इश्यू झालेला आहे सर. मग ते लिंक पाठवून खात्यातून पैसे जाणे असो किंवा मी अधिकारी आहे, पोलीस अधिकारी आहे वगैरे असं सांगून ते पैसे हडप करणे, असे प्रकार खूप वाढलेले आहेत. तर मग या संदर्भात आपलं पोलीस दल काय काय पावलं उचलतंय आणि कितपत या गोष्टीचा अवेअरनेससाठी काय उपाययोजना सुरू आहेत? येस, या गोष्टीच्या अवेअरनेससाठी महाराष्ट्र सायबर असेल किंवा सांगली जिल्हा पोलीस दल असेल किंवा सब डिव्हिजन लेवल असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, हे प्रत्येकजण आपापल्या लेवलला प्रबोधन करत आहेत. वेगवेगळ्या स्कूल्स, कॉलेजेस, वेगवेगळ्या एज ग्रुपसाठी, सोशल स्ट्रॅटामधल्या वेगवेगळ्या लोकांसाठी आम्ही त्याच्या अवेअरनेस लेक्चर्स घेतोय, सेमिनार्स घेतोय आणि लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की ह्याला आपण थांबवायचं कसं आहे आणि हे जर झालं तर काय करायचं आहे. अच्छा. त्यासाठी हेल्पलाईनसुद्धा 1930 आहे. कुठलाही जर सायबर फ्रॉड किंवा एखादा प्रकार आपल्यासोबत झाला तर कोणाही व्यक्ती महाराष्ट्रामधली 1930ला कॉल करू शकते आणि त्याचं सोल्युशन त्यांना मिळेल. अच्छा. मात्र सायबर क्राईम जो आहे तो आपल्या हातामध्ये हे सगळे डिव्हाइसेस आल्यामुळे इट्स द फ्युचर ऑफ क्रिमिनॉलॉजी. हे अशा प्रकारचे क्राईम वाढत जाणार आहेत. आणि सायबर क्राईममध्ये सुद्धा 2 टाईप आहेत. एक तर डिरेक्ट होणारा सायबर क्राईम, फोन, बरोबर. लॅपटॉप, संगणक असेल, कॉम्प्युटर्सचा यूज करून होणारा क्राईम. त्यामध्ये फायनान्शियल फ्रॉड असेल, आयडेंटिटी थेफ्ट असेल, इतर अनेक प्रकारचे क्राईम ह्याच्यामध्ये होत आहेत. आणि दुसरं आहे की रेग्युलर क्राईममध्ये आम्हाला होणारा सायबरचा फायदा. अच्छा. जे काही डिजिटल टूल्स आमच्याकडे बरोबर, आहेत बरोबर. किंवा CCTV फुटेजचा आम्हाला होणारा फायदा, CDR अनालिसिसचा आम्हाला होणारा फायदा, अशा वेगळ्या गोष्टी आम्हाला ह्याच्यामध्ये बघायला मिळत आहेत. अच्छा. पण सर ते कसं आहे, ते सायबर क्राईमवाले दररोज नवीन नवीन वेगवेगळ्या आयडिया काहीतरी वापरून लोकांना, म्हणजे आपल्याला जोपर्यंत एक गोष्ट समजत नाही आहे तोपर्यंत त्यांनी दुसरी काहीतरी गोष्ट शोधून काढलेली असते. मग आपल्या पोलिसांसमोर, आपल्या राज्यातल्या पोलिसांसमोर नेमकं सगळ्यात मोठं आव्हान काय आहे किंवा अडथळा काय आहे या सगळ्याच्या मुळापर्यंत जाण्याचा, असं तुम्हाला वाटतं? तुम्ही अगदी त्याच्या बेसला असलेला प्रश्न विचारला. सायबर क्राईम हा ओळखल्याच जातो त्याच्या फास्ट इव्हॉल्विंग नेचरसाठी. की अतिशय फास्ट तो बदलत असतो. हो. रॅपिड मायन्यूट चेंजेस त्याच्यामध्ये होत असतात. बरोबर. आणि अगदी आपण म्हणतो की जे वेल लिटरेट आहेत, चांगल्या एज्युकेशनल बॅकग्राऊंडमधले हो. आहेत, टेक्निकल बॅकग्राऊंडमधले आहेत, हो. त्यांच्यासोबत सुद्धा फ्रॉडस्टर्स कुठला ना कुठला फ्रॉड करत आहेत. तर त्यासाठी मला असं वाटतं की डिजिटल लिटरसी
अजून जास्त आपल्याला वाढवणं अपेक्षित आहे. बरोबर. ह्या झाला प्रबोधनात्मक भाग. बरोबर. आणि पोलीस यंत्रणेसाठी आहे की आम्ही गृह खात्याकडून असेल किंवा आमच्या माननीय DG ऑफिसकडून असेल, वेगवेगळे ट्रेनिंग्ज ह्याच्यावर रेग्युलरली आयोजित केल्या जातात. अंमलदारांसाठी असतील, अधिकाऱ्यांसाठी असतील, आणि त्यातून आम्ही सुद्धा फास्ट इव्हॉल्व्ह होत आहोत आणि स्मार्ट पोलीस फोर्स हे जे स्वप्न आहे त्याकडे आम्ही सुद्धा मूव्ह होत आहोत. अच्छा. आणखी एक खूप महत्त्वाचा आणि गंभीर झालेला समस्या जर आपण बघितली तर महिला अत्याचाराचं वाढतं प्रमाण. अलीकडेच नुकतंच आपण बस स्टँडसारख्या सार्वजनिक ठिकाणी झालेली घटना आपण सर्व महाराष्ट्राने पाहिली. तर तुम्हाला काय वाटतं की या महिला अत्याचाराच्या घटना एवढ्या का वाढत आहेत? त्यामध्ये एवढी वाढ का होते? फर्स्ट ऑफ ऑल नंबर्समध्ये वाढ होते किंवा कसं, हे NCRBचा डेटा जो आहे तो ॲन्युअल डेटा ॲनालिसिस करूनच आपल्याला ह्या गोष्टी कळतील. सांगली जिल्ह्यासाठी मी नक्कीच सांगू शकेल. सांगली जिल्ह्यासाठी महिला अत्याचाराविरुद्धच्या ज्या घटना आहेत त्यामध्ये मागील वर्षांचं जर कम्पॅरेटिव्ह ॲनालिसिस केलं तर घटनामध्ये घट झालेली आहे, अच्छा. वाढ झालेली नाही. हे मला ह्या प्लॅटफॉर्मवरून क्लिअर करायला अच्छा. आवडेल. मात्र ज्याही काही अशा घटना घडत आहेत त्यामध्ये पोलीस प्रशासनाकडून तात्काळ तक्रार दाखल करून घेणे, अच्छा. तात्काळ आरोपीचा शोध घेणे, त्याची चार्जशीट कमीत कमी वेळेमध्ये योग्य त्या पुराव्यांसहित माननीय कोर्टापर्यंत पोचवणे, त्यामध्ये जी सर्व जस्टिस एनहान्सिंग किंवा जस्टिस डिलिव्हरी सिस्टीम आहे त्यातला आम्ही एक भाग आहोत. बरोबर. त्यामध्ये त्याच्यानंतर पब्लिक प्रॉसिक्युटर्स आहेत आणि त्यानंतर माननीय कोर्ट आहे. त्या सगळ्यांच्या समन्वयाने त्यामध्ये जे काही गुन्हा घडलेला आहे त्या आरोपिताला योग्य शिक्षापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत ते सगळं आम्ही सध्या करत आहोत असं मला वाटतं. अच्छा. महिला अत्याचाराशी संबंधित एक प्रश्न असा आहे की घरगुती हिंसाचार हा सुद्धा खूप वाढलेला आपण बघतोय. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते जगात 1/3 महिला घरगुती हिंसाचाराला बळी पडतात आणि त्यातले बरेचसे जण हे त्यांच्या परिचयाचे असतात किंवा त्यांचे नातेवाईक असतात. Yes. आणि भारताचा जर विचार केला तर 99% 99% घरगुती हिंसाचाराच्या तक्रारीच दाखल होत नाही आहेत. मग सर ही मानसिकता कशी बदलता येईल? तक्रार करण्यासाठी गुन्हा दाखल करण्याच्या म्हणजे न करण्याची जी मानसिकता आहे त्यामध्ये कसा बदल घडवून आणता येईल? प्रथमतः तर मला असं वाटतं की यासाठी पोलिसांनी जास्तीत जास्त लोकांशी इंटरॅक्ट करायला हवं आणि लोकांनी पोलिसांशी इंटरॅक्ट करायला हवं. हे एक बाय वे किंवा टू वे कम्युनिकेशन बरं. असणं फार गरजेचं आहे. आणि मला त्यासाठी वाटतं की स्कूल्स कॉलेजेसच्या रेझिंग डेच्या वेळेस आम्ही पोलीस स्टेशनला भेटी घेत असतो. त्यातनं मुलांनाही दाखवत असतो की हे पोलीस स्टेशन आहे, अच्छा. इथं काम असं असं चालतं, तक्रार अशा प्रकारे नोंदवल्या जाते, आपल्यासोबत काही घटना झाल्यानंतर कुणाला कळवायचं आहे. यातून लोकाभिमुख पोलीस प्रशासन यासाठी ऑलरेडी प्रयत्न सुरू आहे. मात्र जी एक मानसिकता ब्रिटिश कालावधीपासून आलेली आहे ती मागील 7-8 दशकांमध्ये बदललेली आहे आणि इट विल चेंज. म्हणजे असं मला असं वाटतं की हे इव्हॉल्व्ह होत आहे आणि हळूहळू ते चेंज होत राहील. अच्छा. सर परवाच एक वाचनात आलं की भारतात दर 10 लाख लोकांमागे 21 न्यायाधीश आहेत. त्यामुळे न्याय व्यवस्थेवर सुद्धा प्रचंड ताण आहे. आणि नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोच्या एका आकडेवारीनुसार 2018 ते 2022 मध्ये जे महिला अत्याचाराचे गुन्हे झाले त्यात शिक्षा होण्याचं प्रमाण केवळ 27 ते 28% एवढं राहिलेलं आहे. मग 100% गुन्हेगारांना शिक्षा होण्यासाठी काय नवीन बदल करायला हवेत असं आपल्याला वाटतं? प्रथमतः तर हा एक पॉलिसी लेवलचा क्वेश्चन आहे किंवा डिसिजन आहे. त्यावर मी माझ्या लिमिटेड अधिकार क्षेत्रामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्याविषयी बोलू शकेन. एक म्हणजे शिक्षा होण्याकरिता ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्यामध्ये एक पार्ट जो आहे तो पोलीस आहे. आणि तपासी अधिकारी असेल किंवा त्यांना मार्गदर्शन करणारे वरिष्ठ अधिकारी असतील, आम्ही सर्वजण ह्याच प्रकारे प्रयत्न करत असतो की झालेल्या तक्रारीनुसार म्हणजे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने फिर्यादीने आमच्याकडे जी वर्दी दिलेली आहे, जी स्टेटमेंट दिलं आहे, त्या स्टेटमेंटच्या अनुषंगाने फॅक्ट्स, पुरावे गोळा करणे, योग्य पद्धतीने टेक्निकली सायंटिफिक वेमध्ये ते मान्य कोर्टापर्यंत पोहोचवणे आणि जे काही झालेली घटना आहे त्या अनुषंगाने ह्या सगळ्या फॅक्ट्स कोर्टापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो. तर ते काम योग्य पद्धतीने आम्ही करत आहोत आणि त्यामध्ये सुद्धा आम्ही काळजीपूर्वक विशेषतः महिला अत्याचाराच्या ज्या घटना असतील त्यामध्ये टाईम लिमिटसुद्धा आहे, नवीन कायद्यामध्ये सुद्धा यामध्ये चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या सगळ्या अनुरूप आम्ही काम करत आहोत आणि करत राहू. अच्छा. महिलांसाठी निर्भया पथक असेल किंवा यांसारख्या योजना पोलीस दलातर्फे राबवण्यात आलेल्या आहेत. त्याला आता बराच कालावधी लोटला आहे. तर याला कसा प्रतिसाद मिळतोय? निर्भया पथक हा एक खूप चांगला उपक्रम आहे. त्याला दामिनी पथक सुद्धा काही ठिकाणी संबोधतात. निर्भया पथक जे काम करत आहे त्यामध्ये विशेषतः ईव्ह टीझिंग असेल,
टीजिंगवर कारवाया करण्याचं काम ते करतं. स्पेशली स्कूल्स, कॉलेजेस ज्यामध्ये अशा प्रकारचे रोड रोमिओ वगैरे फिरत असतात आणि विनाकारण महिलांना, मुलींना त्रास देत असतात, त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम हे करतं. सांगली जिल्ह्यामध्ये म्हणाल तर प्रत्येक डिव्हिजनला एक अशा पद्धतीनं 6 निर्भया पथक वेल स्टाफ्ड, वेल इक्विप्ड हे काम करत आहेत. अच्छा. त्यांच्या कारवायासुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं होत आहेत. सेकंड जे काम ते करतात ते अजून महत्त्वाचं मला वाटतं ते आहे प्रबोधनाचं, अवेअरनेसचं. ओके. अवेअरनेस रिगार्डिंग गुड टच, बॅड टच. महिलांसाठी जे काही कायदे आहेत ते सुद्धा सर्व मुलींपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम निर्भया पथक करत असतं. अच्छा. त्याच्याशी जोडून मग ऑनलाईन FIR असेल किंवा डायल 112 असेल किंवा सिटिझन ॲप असेल, यासुद्धा योजना, या सुविधा पोलीस दल आपल्याला पुरवते. Yes. त्याला रिस्पॉन्स कसा आहे? त्याचं सुद्धा अवेअरनेस जे आहे ते पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. वेगळ्या अच्छा. ठिकाणी आम्ही जे लेक्चर्स घेतो हम्म. किंवा वर्तमानपत्र असतील किंवा आपल्यासारखा मीडिया असेल त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही लोकांना आवाहन करत असतो की ह्या सगळ्या गोष्टींचा जास्तीत जास्त वापर करा, कारण इट्स अ काइंड ऑफ फीडबॅक मेकॅनिझम फॉर अस. किंवा एक तक्रार नोंदवण्यासाठी नागरिकांना कसं सोपं होईल याकरता शासनाने सगळ्या ह्या योजना आणलेल्या आहेत आणि त्यातून आम्हाला सुद्धा जो रिस्पॉन्स टाईम आहे तो कमी करण्यासाठी फायदा होतोय. अच्छा. सर, पुढचा एक गंभीर विषय आजकाल वाढत चालला आहे तरुणांमध्ये, विशेषतः तो म्हणजे ड्रग्ज, नशेखोरी. नुकतंच सांगली जिल्हा पोलीस दलानं एक नशेखोरी विरोधात मोठी कारवाई केली. बरोबर. त्याबद्दल खरंच तुमचं अभिनंदन आहे. पण सर, तुम्हाला काय वाटतं, तरुणांमध्ये, तरुणाईमध्ये ही नशेखोरी, हा ड्रग्जचा वापर का वाढत चालला एवढा? मला असं वाटतं की चुकीच्या गोष्टी कूल वाटायला लागल्या आहेत अच्छा. आणि नको त्या गोष्टी कूल वाटायला लागल्यामुळे आणि योग्य वेळेस त्याला कोणी टॅकल न केल्यामुळे ते शेवटी कुठेतरी मनोविकार सोशल मीडियाचा केवढा त्याच्यावरती इन्फ्लुएन्स वाटतो? नक्कीच आहे. मला असं वाटतं की ह्यामध्ये वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये ज्या रील्स, पोस्ट, बरोबर. स्टेटस, स्टोरीज ठेवल्या जातात आणि ज्यातनं काही पॉझिटिव्ह तर नाही, मात्र अशा प्रकारचे निगेटिव्ह अच्छा. आणि युवा पिढीला अपिलिंग. आणि ही एक फार साधी गोष्ट आहे की चांगली सवय ही लावावी लागते आणि वाईट सवय ही आपोआप लागते. तर जे निगेटिव्हिटी आहे आसपास, स्पेशली सोशल मीडिया आणि अशा प्लॅटफॉर्म्समधून, बट देन अगेन इट्स अप टू अस. हां. त्यामुळे बरोबर. पॅरेंट्सचा रोल फार महत्त्वाचा आहे, एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्सचा रोल फार महत्त्वाचा आहे आणि डिजिटल वेलबिंग अँड पॅरेंटल कंट्रोल हे फक्त बरोबर. फोनमध्ये न राहता ॲक्च्युअल आयुष्यामध्ये सुद्धा पॅरेंट्सनी करणं मला फार आवश्यक वाटतं. कारण की आमच्याकडे ज्यावेळेस केसेस येतात त्यावेळेस ती वेळ बऱ्यापैकी पुढे निघून गेलेली असते. अच्छा. आम्ही सुद्धा त्यामध्ये एक प्रयत्न करत आहोत. स्पेशली आमचे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक घुगे सर जे आहेत त्यांनी आल्यापासून डी-ॲडिक्शनसाठी सुद्धा एक खूप चांगली मोहीम घेतलेली आहे. अच्छा. की केसेस तर आम्ही करणारच आहोत. अशा प्रकारचे कुठलेही पदार्थ कोणी कॅरी करत असेल, ट्रान्सपोर्ट करत असेल, कन्झ्युम करत असेल, विकत असेल, तर त्या कारवाया आम्ही करणारच आहोत. बरोबर. अलॉंग साईड आम्ही प्रबोधनाचे सुद्धा लेक्चर्स घेत आहोत. अच्छा. संपूर्ण जिल्हाभर. शाळा कॉलेजेसमध्ये आपलं Yes, प्रबोधन चालू आहे. एक्झॅक्टली. अच्छा. तर जनरली कोणते ड्रग्ज मोस्टली हे लोक वापरतात आणि त्यांच्या आयुष्यावर काय असा परिणाम होतो? मोस्टली जे आहे ते गांजासारखे पदार्थ कन्झ्युम अच्छा. करतात. त्यानंतर काही इंजेक्शन्स आणि गोळ्या ज्या शेड्यूल एच ड्रग्ज असतात, नायट्रावेट असेल किंवा मेफेड्रोन असेल, मेफेंटरमाइन असेल, अच्छा. असे वेगवेगळे ड्रग्ज जे आहेत ते यूज केल्या जात आहेत सध्या मुलांकडून आणि स्पेशली तरुण मुलांकडून. आणि त्याचे खूप चुकीचे असे परिणाम त्यांच्या आयुष्यावर होत आहेत आणि डी-ॲडिक्शनवर काम करण्याची संपूर्ण आपल्याला सगळ्यांना मिळून काम करण्याची आवश्यकता मला वाटते. अच्छा. सर, अशी एखादी केस आहे का जी जे तुम्ही हँडल केली आणि तेव्हा तुम्हाला वाटलं की बरं झालं पोलीस दलात आलो, असा एखादा अनुभव आहे का? स्पेसिफिकली असा एखादा अनुभव सांगणं थोडं डिफिकल्ट होईल. मात्र असे दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा अनेक अनुभव येतात. अनेक व्हिजिटर्स आम्हाला व्हिजिट करत असतात आणि फार लहान लहानशा अशा गोष्टी असतात. केवळ पीसफुली ऐकून जरी त्यांचं घेतलं तरीसुद्धा दोन्ही पार्टींचं जर व्यवस्थित ऐकून घेतलं, अच्छा. तक्रारींचं निरसन केलं, जे आम्ही दर शनिवारी तक्रार निवारण दिनसुद्धा ठेवत असतो, अच्छा. ज्यामध्ये जे काही पेटी कंप्लेंट्स असतात त्यांचं रिझोल्युशन करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्यासोबतच केसेस जर म्हणाल तर एक घटना मी गडचिरोलीला असताना घडलेली होती. त्यामध्ये आम्हाला 2 वर्षापूर्वी, म्हणजे मी ॲक्च्युली तिथे चार्ज घेण्याच्या 2 वर्षापूर्वी ती घटना अच्छा. घडलेली, ज्यामध्ये एका 32 वर्षाच्या महिलेचा मृतदेह हा आम्हाला एका नदीमध्ये सापडला होता. अच्छा. आणि त्यावेळी चौकशी अधिकाऱ्यांनी, तपासी अधिकाऱ्यांनी तपास केल्यानंतर असं कळालं की त्या मृतदेहाच्या गळा चिरल्याचं एक
निशाण आहे कुठल्या तरी अच्छा. धारदार हत्याराने. बापरे. मग त्यामध्ये तपास केल्यानंतर असं निष्पन्न झालं की हा जो प्रकार आहे हा हिडन बाउंटी किंवा गुप्तधन जे आहे अच्छा. त्याच्या अनुषंगाने झालेला आहे. स्पेशली गडचुली हा जो भाग आहे हा तुलनेनं थोडासा मागासलेला दुर्गम असा हा प्रदेश आहे. आदिवासी बहुल असा हा प्रदेश आहे आणि त्यातील अनेक घटक असे आहेत ज्यांचा ह्या गोष्टीवर अजून विश्वास आहे. हो, बरोबर. तर हे सायंटिफिकली जरी चुकीचं आहे, अशा प्रकारचा विश्वास कोणी ठेवू नये, अशा काही गोष्टी नसतात. बरोबर. तर ही घटना घडल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की हिडन बाउंटीसाठी हा प्रकार झालेला आहे आणि त्यामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्या 32 वर्षाची जी महिला होती तिचं बळी दिला गेला होता. बापरे. नरबळीचा हा प्रकार होता, अच्छा. ह्युमन सॅक्रिफाईसचा. आणि ज्या आरोपींनी हे केलं होतं त्यांचा असा विश्वास होता की ह्युमन सॅक्रिफाईस केल्यानंतर हिडन बाउंटी जी असेल ती जमिनीतून अच्छा. वर येईल. अच्छा. आणि त्यामध्ये तपास करत असताना अनेक इंटरेस्टिंग गोष्टी कळाल्या. लोकल स्तरावर जाऊन तपास केल्यानंतर कळलं की अजूनही लोकांच्या मनामध्ये काही चुकीच्या गोष्टी आहेत. गुन्ह्याचा तपास योग्य पद्धतीने होऊन त्यामधील सर्व आरोपी आम्ही त्यावेळेस अटक केली. सर्व बरोबर. आरोपी त्यामध्ये कोठडीत आहेत आणि एक चांगलं चार्जशीट बनवून कुठेतरी या गुन्ह्याला त्या महितेला न्याय मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. अच्छा. सर, आणखी एक प्रश्न असा आहे की आधीच्या काळातील पोलीस यंत्रणा आणि आत्ताच्या काळातील पोलीस यंत्रणा यामध्ये तुम्हाला काय मुख्य फरक वाटतोय? फर्स्ट ऑफ ऑल सध्या जे आहे ते रिस्पॉन्स टाईम हा फॅक्टर आता खूप महत्त्वाचा आहे. अच्छा. कारण की तुम्ही ज्या सगळ्या सिटिझन पोर्टल असेल, डायल 112 असेल, इतर जे काही ऑनलाईन तक्रार करण्याचे मेकॅनिझम्स असतील, त्यामुळे गती वाढलेली आहे. बरोबर. आणि तो एक भाग आता मला वाटतो की जास्त स्मार्ट, जास्त टेक्सॅव्ही अशा पद्धतीच्या अंमलदारांची, अधिकाऱ्यांची आम्हाला डिपार्टमेंटला आवश्यकता आहे. आणि त्या पद्धतीनं काम करणारे जे लोक आहेत ते वाढत आहेत. किंवा एक बेसिक जर फरक आपण म्हटला तर संगणकाचं ज्ञान, अच्छा. जे कदाचित आधीच्या काळामध्ये तेवढं महत्त्वाचं नव्हतं, बरोबर. मात्र आता ते एक बऱ्यापैकी कंपल्शन झालेलं आहे अच्छा. की तुम्हाला टायपिंग आलं पाहिजे, तुम्हाला कॉम्प्युटर बेसिक वापरता आलं पाहिजे. अच्छा. त्यानंतर आधीच्या काळी ज्या गोष्टी व्हायच्या, रेकॉर्ड किपिंग वॉज अ व्हेरी डिफिकल्ट टास्क. बरोबर. कारण की एक कागद लिहिल्यानंतर त्याच्या जर 5 कॉपीज करायच्या असतील बरोबर. तर प्रिंट किंवा झेरॉक्सची फार काही उपलब्धता नव्हती. ओके. तर ते सगळं हाताने किंवा कार्बन कॉपी वगैरे ठेवून लिहावं बरोबर. लागायचं. बरोबर. आता ते तुलनेनं इझी झालेलं आहे. अच्छा. त्याचाच काउंटर पार्ट असा आहे की अशा गोष्टीमुळे कॉपी पेस्टमुळे होणाऱ्या चुकांची संख्या सुद्धा वाढली. अच्छा. हा, बरोबर. ड्रॉबॅक म्हणता येईल. ड्रॉबॅक. तर ह्या सगळ्या गोष्टींचे जे कम्पॅरिझन्स आहेत ते अच्छा. बघायला मिळत आहेत. आणि पोलीस खातं जे आहे ते ब्रिटिश कालापासून अजून एक अप्रोचमधला मला फरक सांगायचा आहे की ब्रिटिश कालामध्ये ज्यावेळेस ही यंत्रणा अस्तित्वात आली तर आयरिश कॉन्स्टेबलरी फोर्सचा हा भाग होता जो ब्रिटिशांनी बरोबर. वसाहतींना कंट्रोल करण्यासाठी बनवलेला होता. ती पोलीस यंत्रणा त्यावेळी. ती पोलीस यंत्रणा त्यांनी बरोबर. आपल्या वसाहतीमध्ये, ओके. कॉलनीमध्ये जी इथे होती बरोबर. त्यासाठी राबवण्यात आला होता, इम्प्लिमेंट केला होता. बरोबर. मात्र स्वातंत्र्यानंतर ते पोलीस फोर्स न राहता पोलीस सेवा झालेली आहे. बरोबर. इट्स पोलीस सर्व्हिस. बरोबर. त्यामुळे नागरी सेवेमधला हा भाग आहे आणि त्या सर्व्हिट्यूडच्या भावनेनं काम करणं आमच्याकडून सुद्धा अपेक्षित आहे. आणि मला असं वाटतं की ते काम कुठेतरी होत आहे. अप्रोच मधला सुद्धा हा फरक फार महत्वाचा मला वाटतं. अच्छा. मग सर, पोलीस दलाबद्दल लोकांमध्ये असलेला सर्वात मोठा गैरसमज तुम्हाला काय वाटतं? पोलिसांबद्दल असलेला सगळ्यात मोठा गैरसमज 2 टाईपचा मला वाटतो. एक फार नकारात्मक आहे बरोबर. की जे नकारात्मकच आम्हाला वाटतं जास्त आहे. ऍक्च्युली हा भाग बरोबर आहे. मग जे काही आपण मीडियामधनं बघतो, जे काही आपण पेपरमध्ये वाचतो, बरोबर. जे काही आपण वेब सिरीज, मूव्हीज मधनं बघतो, सरळ निगेटिव्ह शेड्स आपण त्यामध्ये काही याच्यामध्ये बघतो. एक्झॅक्टली ते निगेटिव्ह शेड्स जास्त ग्लोरीफाय करून, ग्लॅमराईज करून दाखवल्या जातात. आणि अशी खूप मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या आहे ज्यांचा पोलिसांशी थेट संबंध तसा फार कधी आलेलाच नसतो. अगदी बरोबर. मला तर असं वाटतं की पासपोर्ट शिवाय, व्हेरिफिकेशन शिवाय किंवा बरोबर. कॅरेक्टर व्हेरिफिकेशन शिवाय पोलीस स्टेशन न बघितलेले लोक खूप जास्त आहेत. बरोबर. मात्र त्या लोकांचं सुद्धा पोलिसांविषयी काहीतरी मत आहे. हो. आणि मोस्टली ते मत कुठेतरी थोडंसं नकारात्मक आहे. बरोबर. मग पोलीस स्टेशनला कधीही भेट न देता, कुठल्याही पोलीस अंमलदाराला, अधिकाऱ्याला तुम्ही पूर्णपणे जाणून न घेता बरोबर. संपूर्ण यंत्रणेविषयी जे एक मत बनवलेलं आहे ते केवळ हिअरसे आहे. हो. ते एक ऐकीव मत आहे किंवा माध्यमांनी ग्लॅमराईज किंवा ग्लोरीफाय केलेलं ते मत आहे. इधर व्हेरी निगेटिव्ह बरोबर. ऑर दबंग किंवा सिंघम. बरोबर. आणि दोन्ही मला वाटतं की फार काही
रिअलिस्टिक नाही रिअलिस्टिक नाही आहेत. तुलनेनं मला असं वाटतं की सर्व नागरिकांनी, जसं केमिस्ट्रीमध्ये आपण एक्सपेरिमेंट करत असताना एका रिडिंगवरून एक्सपेरिमेंटचा रिझल्ट काढत नाही, मल्टिपल रिडिंग्स घेतो आणि त्याचं ॲव्हरेज काढतो. तसंच सर्व नागरिकांनी पोलिसांशी यावं, भेटावं, इंटरॅक्ट करावं आणि आपल्या ऑब्झर्वेशनमधून, आपल्या बघण्यातून कन्क्लुजन काढावं की पोलीस यंत्रणा कशी आहे. बरोबर. सर, तुम्ही गडचिरोलीसारख्या नक्सलाईट एरिया सुद्धा काम केलंय, तिथला अनुभव कसा होता? आधीच्या प्रश्नात एकदा तुम्ही सांगितलं विषय निघाला की बरोबर. गडचिरोली हे एक बरोबर. बॅटलफील्ड आहे. वेगळ्या टाईपचा अप्रोच तिथे आहे, वेगळ्या टाईपचे चॅलेंजेस आहेत आणि नक्षलवाद हा जो प्रश्न संपूर्ण भारताला भेडसावणारा आहे, त्यातला काही नक्सल अफेक्टेड एरिया हा महाराष्ट्राच्या ईस्टर्न एरियामध्ये, स्पेशली गडचिरोलीमध्ये, तिथे सुद्धा ईस्ट जो भाग आहे, छत्तीसगडच्या सीमेला लागून, तेलंगणाच्या सीमेला लागून असलेला, त्यामध्ये जास्त प्रमाणावर आहे. आणि तिथे काम करणं हा एक फार वेगळा, ऑलटुगेदर वेगळा एक्सपिरियन्स होता. आणि बेसिक म्हणजे युनिफॉर्मपासून, हा युनिफॉर्मसुद्धा तिथे वापरला जात नाही. तिथे जंगल कॅमोफ्लाज ड्रेस जे असतात, ज्याला डांगरी सुद्धा म्हणतात, ते ड्रेस तिथे वापरले जातात. कारण की कुठल्याही प्रकारचं साईन किंवा तुम्हाला ओळखू शकेल इझिली अशा प्रकारचे काही आम्ही वापरत नाही. स्टार्स वगैरे जे इथे चमकणारे असतात, तिथे ते एम्ब्रॉयडरी केलेले असतात. कारण जंगल वॉरफेअरमध्ये आम्ही ज्यावेळेस ऑपरेशनसाठी, एरिया डॉमिनेशनसाठी बाहेर असतो, त्यावेळेस खूप वेगळा तो अनुभव असतो. प्लस अजून एक त्यामध्ये आहे की गडचिरोली पोलीस हे एक रँकलेस पोलीससारखं काम करतं. कारण की तिथे जे चॅलेंजेस आहेत ते थेट आहेत. यू नेव्हर नो काय होईल. त्यामध्ये फायरिंग इन्सिडन्सेस असतात, ब्लास्टिंग इन्सिडन्सेस असतात, चॅलेंजेस खूप वेगळे आहेत. त्यासोबतच अजून एक भाग म्हणजे तिथल्या सामान्य नागरिकांना, आदिवासींना अनेक शासकीय योजना पोचवण्याचं काम तिथे पोलीस यंत्रणा करत आहे. विविध विभागांच्या मदतीने आमचे जे तिथे आउटपोस्ट आहेत, जे आमचे पोलीस स्टेशन्स आहेत, तिथे वेगवेगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम चालतं. त्यामध्ये विशेष करून पोलीस दादालोरा खिडकी नावाची एक योजना मागचे SP श्री अंकित गोयल सरांनी सुरू केली होती आणि तेव्हापासून आजपर्यंत हजारो लोकांना रोजगार, शिक्षण, वेगवेगळ्या शासकीय योजनाचा लाभ ह्या योजनेच्या माध्यमातून मिळालेला आहे. सर, आपण बघतो पोलीस दलातील अधिकारी असोत किंवा कर्मचारी असोत, त्यांच्यावरही कामाचा खूप जास्त ताण आहे, असं वारंवार दिसून आलेलं आहे. आणि कामाच्या ताणामुळं अल्टिमेटली त्याचा परिणाम कार्यक्षमतेवर होतो. मग या बाबतीत काय उपाययोजना पोलीस दल आपलं करत आहे का, किंवा तशा काही नियोजित आहेत का? कामाचा ताण हा भाग मला फार काही जाणवत नाही. स्ट्रेस माझं थोडं वेगळं ओपिनियन आहे. कामामुळे थकवा येऊ शकतो. बरोबर. ताण हा वेगळ्या गोष्टीमुळे येतो. थकवा येणं इज व्हेरी नॅचरल. बट ज्यावेळेस स्ट्रेस किंवा ताण आपण म्हणतो, त्यावेळेस कुठेतरी डिलेमा झालेला असतो, हे राईट आहे की ते राईट आहे. आणि त्याचा बेस कुठेतरी व्हॅल्यू सिस्टीममध्ये मला वाटतं की कुठेतरी कन्फ्युजन तिथे जर असेल की काय चांगलं आहे, काय वाईट आहे, तर मग तो स्ट्रेस बिल्ड व्हायला लागतो. अन्यथा कामामुळे कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये, कुठल्याही विभागामध्ये, जॉबमध्ये, प्रोफेशनमध्ये थकवा येऊ शकतो. ताण हा कुठल्या तरी वेगळ्या गोष्टीमुळे येत असतो. ताण तुमच्यामध्ये, ताण हा ही गोष्ट सध्या तरी नाही आहे. सर, इन जनरल आम्ही पोलीस म्हटलं तर त्यांचं फिजिकल फिटनेसकडे दुर्लक्ष झालेलं इन जनरल आम्ही पाहतो. पण तुम्ही एकदम फिट अँड फाईन अधिकारी आहात. अशा अधिकाऱ्यांची खरंच पोलीस दलाला आपल्याला गरज आहे. मग तुमचं वर्कआउट रुटीन, तुमचं एक्सरसाइज रुटीन काय असतं? विनयजी, आय मेक इट शुअर की मी दिवसातला काही ना काही वेळ, ॲटलिस्ट एक 45 मिनिट्स किंवा 1 तास स्वतःच्या शरीरासाठी देईल. कारण फिटनेस फार महत्त्वाचा आहे. बरोबर. आई कायम लहानपणीपासून 7 सुख सांगत आलेली आहे. त्यातलं पहिलं सुख आहे, पहिला सुख निरोगी काया. निरोगी काया हे जर पहिलं सुख असेल आणि त्यामुळे जर आपण इतर सुख उपभोगू शकत असू, तर मग ते फार महत्त्वाचं मला वाटतं. स्पेशली पोलीस डिपार्टमेंटमध्ये ज्यावेळेस आम्ही हा युनिफॉर्म वेअर करत आहोत, लोकांची अशी अपेक्षा असते की दिस पर्टिक्युलर पर्सन किंवा हा व्यक्ती, हे डिपार्टमेंट कुठेतरी आम्हाला सुरक्षित ठेवतं आहे. आणि त्यासाठी आम्ही फिट राहणं फार गरजेचं आहे. देन अगेन 24/7 365 डेज कधीही ऑन टोज आम्ही राहणं एक्सपेक्टेड आहे. त्यामुळे बेअर मिनिमम फिटनेस हा फार आवश्यक आहे. माझा रुटीन म्हणाल तर 45 to 60 मिनिट्स इधर क्रिकेट असेल, बॅडमिंटन असेल किंवा जिमिंग असेल, यापैकी मी काही ना काही करतो.
सर, तुम्ही ए आयबद्दल मगाशी थोडंसं बोललाच आहात, परंतु ए आयचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आपल्या राज्य पोलीस दलामध्ये आणि पर्यायानं सांगली पोलीस दलामध्ये कितपत वापर होतोय आणि तो कोणत्या पद्धतीनं होतोय? ओके. ए आयचा जो वापर आहे सध्या तरी फार जास्त प्रमाणावर नाही. सध्या तरी आम्ही इंडक्टिव्ह मोडमध्ये त्याच्यामध्ये आहोत. ए आयशी अनुषंगिक वेगवेगळे ट्रेनिंग्ज आमचे सध्या कंडक्ट होत आहेत, अच्छा. की त्याचा आमच्या कामामध्ये वापर कसा करावा. सिमिलरली जर काही ऑफेन्स झालेला असेल तर डिटेक्शनमध्ये किंवा रिकव्हरीमध्ये त्याचा वापर कसा करावा. अच्छा. सध्या तरी मेनली ड्राफ्टिंग आणि ह्या गोष्टींसाठी आम्ही जास्तीत जास्त त्याचा वापर करतोय अच्छा. आणि वी स्टील आर इन अ लर्निंग फेज की ह्याचा वापर कसा करावा. सांगली जिल्ह्यातील पर्यायानं मिरज तालुक्यातील कायदा सुव्यवस्था तुम्हाला कशी वाटते? इथं काय मोठी आव्हानं तुम्हाला वाटतायत? मिरजमधलं स्पेसिफिक आव्हान असं जर काही म्हणाल तर पेटी ऑफेन्सेसच इथं जास्त आहेत. अच्छा. त्यासोबतच जो आपण आधी मुद्दा चर्चेला घेतला की ॲडिक्शन आणि ॲडिक्शनच्या अनुषंगाने होणारे इतर ऑफेन्सेस, ते एक थोडंसं इथे चॅलेंजिंग आहे. अच्छा. त्यासोबतच मागील काही दिवसामध्ये रस्ते अपघातामध्ये आपल्या हां. भागामध्ये फार वाढ झालेली आहे बरोबर. आणि ते सुद्धा आमच्यासाठी सध्या यावर्षी एक खूप मोठं चॅलेंज आहे. बरोबर. कारण की तो एकच भाग असा आहे ज्यामध्ये वाढ झालेली आहे. अच्छा. इतर मग तुम्ही शरीराविरुद्धचे अपराध असतील त्यामध्ये घट झालेली आहे. मालमत्तेविरुद्धचे अपराध असतील, चोरी, घरफोडी, दरोडा, त्यामध्ये सुद्धा घट झालेली आहे. अच्छा. फक्त रस्ते अपघातामध्ये वाढ झालेली आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही ट्रॅफिक ब्रांचच्या सोबत जास्तीत जास्त कारवाया करण्याचं टार्गेट ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. अच्छा. आणि तुमच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून माझं सगळ्या नागरिकांना ही विनंती आहे की जे काही आम्ही फेटल ॲक्सिडेंटचं ॲनालिसिस केलं आहे त्यामध्ये 2च कारणामुळे जीवितहानी झालेली आहे. हम्म. टू व्हीलर जर असेल तर हेल्मेटचा वापर न करणे अच्छा. आणि फोर व्हीलर जर असेल तर सीट बेल्ट न लावणे. अच्छा. या ह्या 2 major- कारणामुळे हां. जास्तीत जास्त जीवितहानी झालेली आहे. तर अच्छा. मला सगळ्यांना आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आणखी विनंती एक आहे. सर त्याबद्दल विचारता येईल म्हणजे खूप लहान मुलं किंवा कॉलेज गोईंग मुलं टू व्हीलर्स अगदी बेदरकारपणे चालवताना आपण बघतो किंवा त्याच्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण तुमच्या काही लक्षात आले का? आणि त्यांना जर तुम्ही काही मेसेज देणार असाल की लायसन्स नसताना किंवा अल्पवयीन ड्रायव्हर्सना तुम्ही काय सांगाल? येस. अल्पवयीन ड्रायव्हर्सला मला सांगायचं आहे, डू नॉट डू दिस. आणि त्यांच्या पॅरेंट्सला सांगायचं आहे की कृपया आपल्या मुलांना गाडीची चावी देऊ नका अच्छा. आणि लक्ष ठेवा की ते नेमकं त्या वाहन चालवत आहेत किंवा कसं. अनेक बरं. शाळांमध्ये, कॉलेजमध्ये सुद्धा मी ज्यावेळेस जातो त्यावेळेस पार्किंगमध्ये सुद्धा आम्ही चेक करत असतो गाड्या की किती आहेत? 18च्या कमी जर असतील तर अच्छा. त्यांनी काही गाडी घेऊन आलेल्या आहेत का. अच्छा. घेऊन आलेल्या असतील तर त्याची योग्य ती कारवाई आम्ही करत आहोत. आणि अजून एक सांगायचं, ह्याच्यामध्ये दंडात्मक रक्कम जो आहे तो भाग अतिशय जास्त झालेला आहे. वाढवलेली आहे. म्हणून पॅरेंट्सनी ती सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. बरं. विनाकारण लहान आपल्या मुलाचा हट्ट तोही चुकीचा पूर्ण करण्यासाठी आपण गाडी हातात देतो. आणि मोस्टली असं बघायला मिळालंय की हॉर्मोनल चेंजेस असे असतात की ती मुलं मोस्टली ओव्हर स्पीडिंग करतात हां, हां. किंवा मोबाईल टॉकिंग करतात बरोबर. आणि त्यामुळे ॲक्सिडेंट प्रोन ते होतात. एकतर त्यांच्या बरोबर. स्वतःचा ॲक्सिडेंट होऊ शकतो किंवा एखाद्या वाटसरूचा किंवा त्यांना इतर ते कुठल्या वाहनाला ते डिस्टर्ब धडकू करून त्यातून शकतो. ॲक्सिडेंट बरोबर. होऊ शकतो. बरोबर. तर हे सुद्धा तुम्ही म्हणलात ते जेन्युइन कारण आहे. सगळ्यांना माझं आव्हान हेच आहे, प्लीज हे करू नका. आणि जे वाहन चालक आहेत, लायसन्सधारक आहेत, त्यांनी सीट बेल्ट आणि हेल्मेट ह्याचा वापर करा. सांगली मिरजेतल्या लोकांचा अनुभव कसा आहे सर? लोक अतिशय इंटरेस्टिंग आहेत आणि ते म्हणतात सांगली आपली चांगली. तर अच्छा. नक्कीच आहे. मिरज सुद्धा त्याच पद्धतीनं खूप चांगली लोक इथे आहेत. गणेशोत्सव सर आमच्याकडे खूप मोठा असतो. येस येस बिलकुल. मुंबई पुण्यानंतर 3ऱ्या नंबरचा सांगली जिल्ह्यात मिरजेत नक्कीच. गणेशोत्सव, त्याचा अनुभव. इथला गणेशोत्सव फार म्हणजे फार विलक्षण सोहळा आहे. इथलं कल्चर सुद्धा फार वेगळं आहे. जे आपल्याकडे गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये वेगळ्या सुंदर कमानी उभारल्या जातात. बरोबर. ते बघण्यासाठी सुद्धा खूप राज्यात जास्त कुठे लोक इथे नसतात सर, येतात. आपल्याकडेच फक्त असतात. येस येस एक्झॅक्टली. आपल्याकडेच आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावर ते आहेत. बरं. तर 2 गणेशोत्सवांचा बंदोबस्त मी इथे केलेला आहे. अच्छा. आणि लोक अतिशय चांगले आहेत. काही शेवटी आता जसे गहू असतात तसे त्यात बरोबर. खडे सुद्धा बरोबर. असतात. त्यांना दूर करण्याचं काम आम्ही योग्य पद्धतीने करत आहोत. बरोबर. आणि सामान्य मिरजकर नागरिक हा शांतताप्रिय आहे याच्यावर माझा मागच्या 2.5 वर्षामध्ये पूर्ण विश्वास बसलेला आहे. अच्छा. भविष्यातील पोलिसिंग कसे असेल असं तुम्हाला वाटतं सर? इट विल बी स्मार्ट, इट विल बी टेक सॅव्ही. अच्छा. आणि मला असं वाटतं की जास्तीत जास्त पीपल फ्रेंडली पोलिसिंग कडे अच्छा. हा कल वाढणार आहे. कारण की संपूर्ण प्रशासनच जे आहे ते पीपल सेंट्रिक, सिटिझन सेंट्रिक होत आहे. त्याच पद्धतीनं पोलीससुद्धा नक्कीच होत आहेत. पोलीस दलात जाण्याचं स्वप्न असणाऱ्या तरुणाईला तुम्ही काय सल्ला द्याल? आणि एक आदर्श पोलीस अधिकारी कसा असावा असं तुम्हाला वाटतं? त्याच्यामध्ये काय गुण असावेत? ओके. फर्स्ट ऑफ ऑल जे
पोलीस खात्यात किंवा विभागात येण्यासाठी प्रयत्न करत आहेत. वेगवेगळ्या स्तरावर आमच्याकडे रिक्रुटमेंट होती आहे. ज्या स्तरावरही प्रयत्न करत आहेत. तर मला सगळ्यांना सांगायचं आहे की बेसिक मिनिमम फिटनेस आपला असावा. त्यासोबतच दुसरं म्हणजे 24/7 × 365 काम करण्याची तयारी आपली असावी. मग स्ट्रेस येत नाही. अच्छा. आणि फिजिकली फिट असणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच मेंटली टफ असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. हां. तर मेंटल टफनेस ज्यांच्यामध्ये हार पचवण्याची ताकद आहे अशा लोकांनी 100% इथे यायला पाहिजे. कारण की कुठलीही परिस्थिती झाल्यानंतर न डगमगता योग्य त्या धैर्याने सामोरे जाण्याचं त्यांच्यामध्ये ते नैतिक धारिष्ट्यसुद्धा असलं पाहिजे आणि फिटनेससुद्धा असला पाहिजे. अच्छा. आजकाल आपण पाहतो सर, छोट्या छोट्या गोष्टीत अपयश आल्यानंतर काही तरुण मुलं आत्महत्या करतायत. बरोबर. अगदी Suicide परीक्षेत वगैरे अपयश आलं Yes. म्हणून सुसाईड करतायत, टोकाचं पाऊल उचलतायत. तर ह्या खचून गेलेल्या तरुण मुलांना म्हणा किंवा तरुणाईला तुम्ही काय सांगाल? प्रथमतः तर तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे सुसाईड्स वगैरे जे भाग आहेत, 10वीमध्ये फेल झालं म्हणून सुसाईड केलं आहे, 12वीच्या परीक्षेत फेल झालं म्हणून सुसाईड केलं आहे. अतिशय लहान लहान कारणावरून वडिलांनी गाडी घेऊन दिली नाही किंवा मोबाईल घेऊन दिला नाही हो, अगदी म्हणून आपण सुद्धा वाचतो. रागाच्या भरामध्ये सुसाईड करण्यासारखे प्रकार होत आहेत. तर मला असं वाटतं की ह्यामध्ये मुलांनी बोलतं झालं पाहिजे. फर्स्ट ऑफ ऑल पॅरेंट्स हे मित्र वाटले पाहिजेत. कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तो बोलून सॉल्व्ह होऊ शकतो हा विश्वास त्यांच्यामध्ये पाहिजे. मेंटली टफ पाहिजे. अच्छा. प्रोटेक्टेड किड्स झाल्यामुळे जे एक एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये नसायचं, आता न्यूक्लिअर फॅमिलीज झालेल्या आहेत. बरोबर. कुठेतरी 1 किंवा 2 अपत्य आहेत आणि त्यांना त्रास होऊ नये कुठलाही यासाठी पॅरेंट्स त्यांना खूप पॅम्पर करतायत आणि ओव्हर पॅम्परिंगमुळे कुठेतरी तो मेंटल टफनेस लूज होतोय असं मला वाटतं. कमी होते. बरोबर. आणि हार पत्करण्याची सवय जी आहे, फॉर एक्झाम्पल न्यूझीलंडचा जो प्लेअर आहे आपला केन विलियमसन, बरोबर. केन विलियमसनचा एक्झाम्पल सगळ्यांनी समोर ठेवावं हम्म. की आपण आपल्यामध्ये पूर्ण कॅलिबर असून, क्षमता असून, सगळं असून जरी फेल्युअर आलं पूर्ण प्रयत्नांती तरी सुद्धा ते हसून कसं स्वीकारायचंय. बरोबर. म्हणजे जो व्यक्ती ग्रेसफुली डिफीट ॲक्सेप्ट करू शकतो तो कधीच अशा प्रकारचं टोकाचं पाऊल उचलणार नाही असं मला वाटतं. अच्छा. सर, खूप खूप धन्यवाद. you तुम्ही so much. वेळात वेळ Thank you. काढून आलात आणि आम्हाला वेळ दिलात. आणि खूप चांगलं एकदम इन्स्पिरेशनल असं एक पॉडकास्ट हा तयार झालाय. तुम्ही आल्याबद्दल खूप खूप थँक्यू. Thank you so खूप much, खूप Vinay. धन्यवाद. थँक्यू सो मच हा एपिसोड पूर्ण पाहिल्याबद्दल. आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा की ACP परिणील गिल्डा यांची सक्सेस स्टोरी तुम्हाला कशी वाटली. आणि त्यासोबतच हा आपला एपिसोड अशा एका व्यक्तीसोबत, अशा स्टुडंटसोबत किंवा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा जे सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करत आहेत किंवा या क्षेत्रात जाण्याचा विचार करत आहेत. पाहत रहा RJ विनय पॉडकास्ट.